या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। पत्रकार भवनच्या देखभाल दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजनमधून निधी, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची ग्वाही। माझी बातमी मीच तयार करतो, वैभव नाईकांनी सांगितले बदलत्या पत्रकारितेचे किस्से। आणि कणकवली शहरात रात्री अनावश्यक फिरणाऱ्यांविरोधात होणार कारवाई। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड येथील शेतकरी बागायतदार माकडांच्या त्रासापासून तसंच विविध प्रकारच्या हापूस आंबा कलमांवरील रोगांपासून चिंताग्रस्त झालाय। एकीकडे आंब्यावरील रोगांपासून 2 हात करत असताना माकडांनी धुडगूस घातलाय। याचा आढावा घेतलाय आमचे करस्पॉन्डन्स नागेश दुखंडे यांनी। तर आता आपण आहोत वाडा येथील कलमबागेमध्ये। वाडा येथील कलमबागेमध्ये शेतकरी तथा बागायतदार फडके आपल्यासोबत आहेत। तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की माकडांच्या त्रासापासून कसा जो आहे तो शेतकऱ्यांना तसे आंबा बागायतदारांना त्रास होत आहेत। या ठिकाणी देवगड तालुका म्हटलं की देवगड हापूस हा अर्थार्जनाचा एक प्रमुख मार्ग आहे आणि जागतिक स्तरावर ज्या आंब्याची प्रसिद्धी आहे तो आपला देवगड हापूस। या हापूसचं उत्पादन घेताना अक्षरशः तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणूक करून या प्रत्येक आंब्याची उत्पादकता या ठिकाणी प्रत्येक शेतकरी बागायतदार अक्षरशः आपल्या रक्ताचा थेंबन थेंब पणाला लावून या ठिकाणी उत्पादन घेत असतो अर्थार्जनासाठी। त्यात करून नैसर्गिक ज्या आपत्ती आहेत त्याला आपण फार काही त्या संदर्भात बोलू शकत नाही। प्रत्येक वर्षी नवीन आपत्ती येतात, परंतु सर्वसाधारणपणे आज आता प्रत्येक बागायतदार जो आहे, आंबा उत्पादक आहे, याचा स्वतःचा थोडाफार त्या विषयात अभ्यास आहे। त्या अभ्यासाप्रमाणे कलमांना नवीन पालवी पावसाळ्याच्या सीझनला आल्यापासून ते अगदी फळधारणा होईपर्यंत ज्या ज्या उपाययोजना करायच्या त्या उपाययोजना त्या शेतकऱ्याकडनं केल्या जातात। परंतु आजही या ठिकाणी भुरीचा प्रादुर्भाव असतो, तुडतुडे असतात, खार नावाचा जो एक उपद्रव असतो तो आहे, थ्रिप्स आहेत आणि सगळ्यात मोठं संकट गेले 2-3 वर्ष आहे ते म्हणजे फळमाशीचं। संपूर्ण उत्पादन ज्यावेळी पदरामध्ये येण्याचा कालखंड असतो त्या कालखंडामध्येच नेमका हा फळमाशीचा प्रादुर्भाव होतो आणि ती कुठल्याही स्वरूपात आटोक्यात येत नाही आणि अक्षरशः डोळ्यात देखत झाडावरचे आंबे तसेच सोडून अक्षरशः जशी फुलांची पखरण झाडाखाली पडते तसंच त्या आंब्याची पखरण आपल्या कलमांखाली पडलेली शेतकऱ्याला दुर्दैवाने पाहायला लागते आणि या आंब्याचं काहीही करता येऊ शकत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे। परंतु यावरही आज शेतकरी मात करतायत, त्यासाठी प्रयत्न करतायत। या ठिकाणी विविध कंपन्या या कालखंडामध्ये येतात, आपापल्या औषधांची महती सांगतात, शेतकरी घेतात। काही शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होतो, काही शेतकऱ्यांना काहीही उपयोग होत नाही, वस्तुस्थिती आहे। कारण या प्रत्येक औषधांचा अभ्यास या ठिकाणी प्रत्येक शेतकरी करू शकत नाही, त्याला खूप मर्यादा आहेत आणि यातच सगळ्यात मोठी एक उपद्रव आहे तो माकडांचा। आज या ठिकाणी अजूनपर्यंत तेवढा मोठा प्रादुर्भाव नव्हता, परंतु हा प्रादुर्भाव आता हळूहळू सुरू झालेला आहे। म्हणजे बाकीची रोगराई परवडली ती आमच्या शेतकऱ्यांच्या हातात आहे ती कंट्रोल करणं, परंतु हा जो माकडांचा उपद्रव आहे हा प्रचंड मोठा हानिकारक आहे आणि हा असाच जर वर्षानुवर्ष पुढे वाढत गेला तर आंबा उत्पादक शेतकरी एकतर या रोगराईमुळे मेटाकुटीस आलेला आहे, त्याच्यातच हे आणि माकडांचा उपद्रव हा तर सगळ्यात मोठी आंब्याची हानी करणारा आहे। परंतु या
विषयी जर सरकारकडे निवेदन दिलं तर सरकार त्यासाठी काही लक्ष देत नाही, कानाडोळा करीत नाही आणि केवळ या वन्य प्राण्यांचं जे जीव संरक्षण कायदे आहेत त्या कायद्यांची पळवाट या ठिकाणी आहे. परंतु आम्हाला सुद्धा अशी कोणाची बागायतदारांची इच्छा नाही आहे की आम्हाला ही माकडं उपद्रव करतायत म्हणून त्यांना जीवे मारावं, त्यांची प्रजा नष्ट करावी. परंतु हा उपद्रव थांबण्यासाठी सरकारकडनं काही प्रयत्न जे होणं गरजेचं आहे किंवा आमचं म्हणणं ठीक आहे, आम्ही आमच्या बागेतले काही आंबे वानरांसाठी देऊ, आम्हाला सुद्धा तेवढं वन्य प्राणी प्रेम आहे, पण आमचं जे अर्थार्जनाचं नुकसान होतंय ते तरी सरकारने भरून द्यावं. नाहीतर मग या बंदोबस्तासाठी काही ठोस त्यांनी पुरावे किंवा पाठपुरावा सरकारने करावा. या माकडांची जिथे जिथे पैदास आहे, जिथे उपद्रव आहे तिथे या ठिकाणी राखणी ठेवली जाते, 6-6 महिने राखण ठेवायला लागते. परंतु हा माकडांचा उपद्रव ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी कोळी पालवी येण्याच्या स्टेजपासून ही माकडं खाऊन टाकतात. त्यामुळे पुढे काहीच त्या बागायतदाराला उत्पादन मिळत नाही. ही एक मोठी समस्या आहे. सरकार दरबारी त्याची निवेदनं दिलेली आहेत, सरकारला सुद्धा याची जाणीव आहे, परंतु कोणतीही ठोस उपाययोजना या ठिकाणी केली जात नाही आहे. आणि या ठिकाणी आम्ही तर देवगडवासी आहोत, आम्हाला अजून तसा थोडा या ठिकाणी वाडेगावात थोडा प्रादुर्भाव कमी आत्ताच कुठेही सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी आमच्या देवगड तालुक्यातली अशी ठिकाणं आहेत, गावं आहेत की त्या ठिकाणी अक्षरशः फळझाडं सोडा, फुलझाडांवर एखादं फूलसुद्धा देवाला वाहण्यासाठी मिळत नाही, इतकी अवस्था त्या ठिकाणी या माकडांनी उपद्रव केलेला आहे. तसेच रत्नागिरी प्रांतात तर आमचे मित्र अविनाश काळे यांनी तर मोठ्या स्वरूपात या माकडांच्या उपद्रवासंदर्भात मोठं आमरण उपोषण करून, आंदोलनं करून सरकार दरबारी या संदर्भात शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी मोठा प्रयत्न चालू आहे. आम्ही सर्व बागायतदारसुद्धा त्यांच्या बरोबरीनं आहोत. परंतु सरकार दरबारीसुद्धा शासनाने या संदर्भात या शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याकडे जातीनिशी लक्ष द्यावं, सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि हे जे होणारे उपद्रव आहेत किंवा या आंबा उद्योगधंद्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, जी काही संकटं आहेत, ती संकटं दूर करण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारने सुद्धा उभं राहावं अशी माझी सरकारला नम्र विनंती आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. वाडागावच्या विकासासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही. तुमचा पक्ष कोणताही असो, विकासाच्या मुद्द्यावरती आपण एकत्र येऊन काम करू असं आवाहन नितेश राणेंनी केलं आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय अजित गुप्ते साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य व डोंगरी विकास समितीचे सदस्य सन्मान्य बाळा खडपेजी, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य सन्मान्य प्रकाश राणेजी, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य आमचे बगदादी साहेब, जिल्ह्याचे सरचिटणीस सन्मान्य साटम साहेब, सन्मान्य जोशीजी, गावाचे प्रथम नागरिक सन्मान्य जाधवजी, आमच्या युवा मोर्चाचे उत्तम बिर्जे, विनायक गाडी उपसरपंच, आमचे सन्मान्य बंड्या नारकर, सन्मान्य आमचे भूषण पोकळे पडल सरपंच, सन्मान्य आमचे संजय बोंबडीजी, सन्मान्य गणेश राणेजी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या वाडा गावातले 2 महत्त्वाच्या कामाची भूमिपूजनाच्या निमित्ताने आम्ही सर्वजणच इथे आवर्जून इथे उपस्थित आहोत. सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून 15 लाख आणि विस्तारीकरणासाठी 7.5 लाख माझ्यातर्फे म्हणजे आमदार निधी तिकडून, अशा ह्या दोन्ही निधीच्या कामाचा शुभारंभ आज ह्या निमित्ताने होतो आहे. मी ह्या निमित्ताने गावाच्या सरपंचांचं आवर्जून कौतुक करेन. हा काही कुठला राजकीय कार्यक्रम नाही आहे आणि एका पक्षाचा कार्यक्रम नाही आहे.
पण गावाच्या विकासासाठी एक महत्त्वाची पाऊल आपण सगळेजण उचलतोय. आज ते वेगळ्या विचाराचे पक्षाचे सरपंच असले तरी त्यांनी पुढाकार घेतला, आम्हीही सगळ्या लोकांनी तयारी दाखवली आणि आज आम्ही सगळेजण एकत्र मिळून विकासामध्ये कुठलंही राजकारण नाही हा एक चांगला संदेश आम्ही ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देणार आहोत आणि त्यासाठी एकत्र आम्ही सगळे आलेलो आहोत. कारण का असं क्वचितच घडतं की बाबा सरपंच एका विचाराचा असतो, आमदार एका विचाराचा असतो, तरी पण लोकांची कामं कुठे अडवली जात नाही. असा क्वचितच मला माझ्या 10 वर्षाच्या आमदारकीमध्ये अनुभव आलेला आहे. म्हणून जाधवजींचं मी मनापासून आपलं कौतुक करीन. माझं कौतुक करणं तुमच्या पक्षामध्ये तुम्हाला किती परवडेल, पण तरीही तुम्ही ते आपल्या वरिष्ठांकडून सांभाळून घ्याल. पण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे असा माणुसकीचा धर्म आहे आणि त्यानुसार चांगल्या कामाचं मी कौतुक केलेलं आहे. वाडा गावातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून असंख्य महत्त्वाची कामं पाऊलं आम्ही सगळ्या जणांनीच उचललेली आहे. आमचे गोगटे साहेबांची कारकीर्द असेल, आमचे जटार साहेब आहेत, आप्पासाहेब गोगटेंनी तर अतिशय प्रभावी पद्धतीने हा पूर्ण तालुकाच बांधलेला आहे. आणि आम्ही सगळेजणच त्या मार्गावर चालत असताना जनतेच्या इच्छेला प्राधान्य देणं आणि जनतेचे जे जे अपेक्षा आहेत त्याच्याबरोबर कुठलंही तडजोड न करता सगळ्या त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं या हेतूने आम्ही सगळेजण तिथे काम करतो आहे. आज राज्यात केंद्रात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे म्हणून कुठेही कामाची अडचण आम्हा लोकांना येत नाही. नाहीतर देवगडचा आमदार हा नेहमी विरोधी पक्षामध्ये असतो. ही जी काही गैरसमज आहे ती गैरसमज गेल्या 2 वर्षामुळे आपण पुसून काढलेली आहे आणि आत्ता आपला आमदार हा सत्तेतला आमदार असल्यामुळे भरभरून देवगडला मिळत आहे अशा पद्धतीचा अनुभव आपल्या सगळ्या जणांनाच येत आहे. याही पुढे जे जे कामाची अपेक्षा आपण सगळ्या जणांनी व्यक्त कराल की आता काय कामाची आणि निधीची काही कमतरता नाही. मी गेल्या 2-3 दिवसापासून आपण सगळेजण पाहतच असाल मी सगळीकडे नुसतं भूमिपूजनाच्या निमित्ताने फिरतोय. म्हणजे आम्हा लोकांना आता कदाचित देवगडमध्ये नारळ कमी मिळायला लागतील आणि कामं कमी पडणार नाही अशी परिस्थिती आमच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने झालेली आहे. पण गावागावामध्ये एक वेगळं उत्साहाचं वातावरण आहे. काही कामं तर 50 वर्ष 25 वर्ष झालेली नाहीत आणि त्या निमित्ताने आम्हाला आमच्या सरकारच्या माध्यमातून करण्याची संधी भेटते. हे मला असं वाटतं आमचा त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी एक चांगली बाब आहे. म्हणून ह्याही पुढे वाड्या गावाच्या आम्ही सरपंच आहे, आमचे उपसरपंच आहे, सगळ्याच बॉडीला मी सांगेन याही पुढे आपण वाड्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कुठेही राजकारण न आणता आपण सगळेजण एका मार्गावर चालण्याचं काम विकास हेच प्राधान्य ठेवून आपण सगळेजण एकत्र राहिलो तर मला नाही वाटत वाड्या गावाचं कुठलाही विकासाचं काम कोणीही अडवू शकतं एवढा माझा ठाम विश्वास या निमित्ताने आहे. मी थोडक्यातच बोलेन कारण अजून खूप लोक पुढेही या निमित्ताने थांबलेले आहेत. म्हणून याही निमित्ताने मी परत एकदा सरपंच महोदयांना आणि उपसरपंच आणि सगळ्याच जणांना मी तुमचं मनापासून मी आभार मानतो. आमच्या ताईंनी जी इच्छा व्यक्त केली आहे त्यांच्याशी सातत्याने माझा संवाद असतो आणि त्याही मला नेहमी चांगल्या सूचना देत असतात. म्हणून त्यांची ही जी सूचना आलेली आहे ती कशी पूर्ण करायची ही मी निश्चित पद्धतीने प्रयत्न करीन एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा सरपंचांना सांगेन या कार्यक्रमानंतर कधीही जास्त त्रास झाला तर परत बोलवा. आम्ही आमच्या BJPचे गमचे गाडीत घेऊनच फिरतो त्याची काय चिंता वाटून देऊ नका. फक्त इच्छा व्यक्त करा. आम्ही सगळे तुमच्या वाड्यामध्ये हजर राहू एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सिंधुदुर्गची पत्रकारिता वेगळी होती आणि राहील असं सांगत आमदार वैभव नाईक यांनी बदलत्या पत्रकारितेचे अनेक किस्से सांगितलेत. पाहूयात. बदल होत चालले. आता माझी मुलगी 17-18 वर्षाची झाली आहे परंतु
तिला पेपर नावाची चीजच माहिती नाही, म्हणजे ती पेपर बघतच नाही. आणि त्यामुळे आता 40च्या वरती तरुण आहेत तेच फक्त पेपर वाचतात असं माझं तरी हे आहे. कारण 30ले 35ले लोक आता पेपर वाचतच नाहीत, पण 40च्या वरची जो एक पिढी आहे तो पेपर वाचतो. परंतु पेपर वाचल्यामुळे मात्र आपल्याला खूप ज्ञान या ठिकाणी प्राप्त होतं. कारण एखादी बातमी एखाद्या सेंटेन्सने होत नाही, तर एखाद्या बातमीला काय स्वरूप दिलं जातं, ती बातमी खरं तर पत्रकार सुद्धा कौशल्य असतं. एखादी गोष्ट घडली, आज पत्रकार दिन या ठिकाणी झाला, तर एवढ्या माणसामध्ये हा पत्रकार दिन झाला, वैभव नाईक यांच्या हस्ते शुभारंभ झाला, एवढीच बातमी आपण करू शकतो. परंतु वृत्तपत्रात ज्या बातमी येईल, त्या भोसलेने काय बोललंय, आपल्या जिल्ह्यासाठी काय त्यांनी सांगितलं, आपल्या जिल्ह्याकडनं काय अपेक्षा केल्या, हे सगळं त्या वृत्तपत्रामध्ये मांडून. पण मला आपल्या सर्वांना विनंती एकच करायची की आपण जी काही बातमी कराल त्या बातमीमध्ये संक्षिप्त अहवाल या ठिकाणी द्या, जेणेकरून त्यातनं समाज काय ते परिवर्तन होईल, समाजामध्ये प्रबोधन होईल आणि त्यातनं आपल्याला हे करेल. मग अशी आपण सांगितलं की खरं तर लोकांना, राजकीय लोकांना एकमेकाचे कपडे फाडण्यामध्ये संधी किंवा आवड असते, परंतु आम्हाला ही आवड नसते. परंतु सकाळीच आम्ही उठल्यानंतर आमच्याकडे बुमं घेऊन येतात, आज हे बोलले तुम्ही काय बोलणार आहात. आम्हाला पण आवड नसते, कारण परंतु दुसरं काय विचारत नाही, तर ते बोलले तुम्ही काय बोलणार आहे. आणि काय काळ असं होतं की ते बोललेच नसतात, परंतु ते असेच बोलणार आहेत, तुम्ही काय बोलणार आहे. त्यामुळे आम्हाला सुद्धा ते नाईलाजाने द्यावं लागतं, आम्हाला काही हे नसतं. आज मी तर हे खरं तर 150 पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कणकुटले अनेक पत्रकार आहेत, कुडामधले आहेत, मालवणमधले आहेत. त्या सगळ्यांना विचारा की मी जेवढी हे बातमी तयार करतात तेवढीच मी पण बातमी तयार करतो. माझी बातमी मीच तयार करत असतो. सगळ्या पत्रकारांना माहिती आहे की माझी बातमी मी तयार करतो आणि मी पाठवतो. मग त्यात तुमच्यामध्ये सुद्धा आता बदल झाला पाहिजे ना, तुम्ही पण आता बदल काहीतरी वेगळे केले पाहिजे. आपण सगळ्यांनीच खरं तर एखादा लेख लिहिला तर काहीतरी समाजाकडे प्रबोधन होईल. शेवटी आता कमर्शियल दृष्ट्या सगळ्यांनाच आम्ही पण राजकीय लोक म्हटलं तर तुम्ही इकडेच्या तिकडे जाल, संधी इकडची तिकडे मिळेल. कधीतरी विकासाला प्रत्येकाला कारण असतात, काही लोक विकासासाठी गेले असतील, काही लोकांना घेतलं नसेल म्हणून गेलं असेल, असं आपण म्हणूया. आम्हाला घेतलं नसेल म्हणून आम्ही गेलो नसेल, परंतु काही लोक म्हणजे तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला आता संधी आहे किंवा प्रत्येकाला काहीतरी उत्तर असतं. त्यामुळे पत्रकारांनी सुद्धा आपण करताना बातमी काय करणार आहोत, त्यातनं काय पुढे घडणार आहे आणि आपण पण स्वस्त कशाला व्हा. काय 2 दिवसात दररोज बातमी, सकाळी पण बातमी पाहिजे, संध्याकाळी पण बातमी पाहिजे, जाऊन द्या 4 दिवसात बातमीला. म्हणजे आता पत्रकारांनी सुद्धा एकमेकाबद्दल आपलं सुद्धा अस्तित्व टिकवलं पाहिजे असं माझं तर म्हणणं आहे. की तुम्ही एवढं स्वस्त होऊ नका की कुठेतरी 2 बातमी लिहिणार आहे, आपण पाठवणार आहे, एवढं तुम्ही स्वस्त कशाला होत आहे. तुमचं पण हे तुम्ही ठेवलं पाहिजे, सगळ्यांनी आपलं हे ठेवलं पाहिजे की आज राजकीय लोकांना सुद्धा बातमी जोपर्यंत करते तोपर्यंत बातमी छापून येते. अरे पण त्या बातमीचं काहीतरी तुम्ही सगळे एकटा माणूस करू शकत नाही, तर सगळे करू शकतात. की बातमीमध्ये आपण काय लिहिणार आहोत, आपण स्वस्त कशाला. पहिल्यांदा आम्हाला माहिती आहे की 4च पेपर होते. मग पेपर आम्हाला एखादी प्रेस असेल तर आधी सांगावं लागायचं की उद्या प्रेस आहे, आदल्या दिवशी सांगा. आता दुसऱ्या मिनिटाला तुम्ही आलात नाही तर दुसरा कोणतरी येणार म्हणून सांगणार आणि आपलेच लोक सांगणार की नाही मी येतोय तू थांब म्हणून. म्हणजे असं पण होतं. त्यामुळे आपल्या खरं तर पत्रकार आपण बाळशास्त्री जांभेकरांचा आपण वारसा सांगतोय, त्या पद्धतीने आपण सुद्धा वागलं पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा खरं तर समाज शेवटी बदल कशामुळे होतो, तो आपल्यामुळे होतो. आता प्रत्येक माणूस पत्रकार झालेला आहे. एखादं वाक्य लिहिलं की तो पत्रकार झाला. म्हणजे तुम्ही पत्रकारच नाही तर घरातले एखादा माणूस सुद्धा ज्याला लिहायला येतं ना मोबाईलला, तो पत्रकार झालाय. गुगलवर ते सुद्धा लिहायला आता मोठं नको, टायपिंग करायला नको, आपणच बोलतात आणि तो झाला पत्रकार. असं पण होतं का म्हणजे. त्यामुळे आपण आपली किंमत कमी करतो की असा प्रश्न या ठिकाणी होतो. आणि निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पत्रकारिता ही वेगळी आधी पण होती आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा राहील. वाचक सुद्धा अजूनही असं आहे की जसं खांडेकरांकडे महाराष्ट्र टाइम वाचायला लोक यायचे, अजूनही लोक महाराष्ट्र टाइम वाचतात किंवा अजूनही मुंबईतला पेपर वाचण्याचा प्रयत्न करतायत, अजूनही लेख वाचण्याचा प्रयत्न करतात. अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिवाळी अंक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत. अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 150 वर्षाची वाचनालय अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याची परंपरा ही वेगळी परंपरा आहे. ती परंपरा जपण्याचं काम आमच्यापेक्षा तुम्ही केलं पाहिजे. लोकप्रतिनिधी सुद्धा कसे निर्माण केले पाहिजे ते तुम्ही केले पाहिजे. मग अशी भोसलेकरांनी सांगितल्याप्रमाणे एखाद्या माणसाने 50-50 लाख रुपये बिल घेतल्यानंतर सुद्धा त्या माणसाची प्रतिक्रिया समजा बातमी नाही आली तर तो समाज काय सोपवणार आहे. आज मी खरं तर भोसले साहेब 10 वर्ष आज आमदार आहे. मी एकही रुपया कधी हॉस्पिटलचा घेतला नाही. मी एकही रुपया हॉस्पिटलचा घेतला नाही. मी कधी विमानाने जास्तीत जास्त दौरा करत नाही, मी ट्रेननेच जातो. कारण आपण आपल्या याचा समाज कसा आहे त्या समाजाची आपण काहीतरी भीती समाजाची आपल्याला असली पाहिजे. आणि ही भीती ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. जे चुकतंय त्या गोष्टीला चुकलं म्हणून सांगायचं पाहिजे.
आणि अशा गोष्टी आपण शोधून काढल्या की एखादा आमदार काय काम करतोय, एखाद्या आमदाराचा निधी किती खर्च आला, एखाद्या आमदाराचे एकाच ठेकेदाराकडे काम करतोय की काय, अशा सगळ्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न आपण जेवढा आपल्याला करता येईल. शेवटी आकाश पाटलाय तिथे ठिकाण आपण किती लावणार हा पण प्रश्न आहे. आम्ही पण सांगतो मोठं, पण आम्ही पण ठिकाण किती लावणार. परंतु जिथे आपल्याला लावता येईल, जिथे आपल्याला बोलता येईल तिथे आपण बोललं पाहिजे, जिथे ठिकाण लावता येईल तिथे आपण ते लावलं पाहिजे. आपलं सर्वांचंच मनापासून या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने, नाही जास्त बोललं तर परत हे होतील, कुठे थांबायचं आणि कुठे पुढे यायचं हे निश्चित आपल्याला प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर हे आज हे बाळशास्त्री स्मारक या ठिकाणी झालं. खरं तर दीपक केसरकरांनी सुद्धा मोठे प्रयत्न त्यावेळी केलेत आणि या ठिकाणी शासनाच्या अनेक निकषामध्ये बदल करून हे खरं तर आपल्याला एक चांगली वास्तू त्यांनी ठिकाणी निर्माण केली आणि आपल्या हक्काची वास्तू या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि त्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. एकीकडे महाराष्ट्रात पाण्याच्या थेंबाथेंबासाठी धडपड सुरू असताना सर्वात जास्त पर्जन्यमान असलेल्या कोकणात मात्र पाणी वाचवण्यासाठी आता जागरूकता दिसून येत आहे. पाहूयात. कुडाळ तालुक्यात आपण प्रत्येक वर्षी लोकसहभाग आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून साधारणतः 1000 बंधारे बांधत असतो. यावर्षीसुद्धा आज आपण साधारणतः 1060 इतके बंधारे ग्रामपंचायत आणि लोकसहभागाच्या माध्यमातून पूर्ण करत आहोत. तर त्याचबरोबर आज आपण जे रोजगार हमीमधनं इतर जी कामं झालेली आहेत त्याचंही पाहणी आणि भूमिपूजनही ते करत आहोत. आज आमच्या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदच्या अंतर्गत अंदुर्ले गावा वतीने बंधारे सांगता समारोह साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सन्माननीय BDO साहेब तनपुरे साहेब सकाळी उपस्थित होते. त्या अनुषंगाने सुमारे 1000 बंधारे पूर्ण झाले आहेत. आज अजून सुरू आहेत गावात तालुक्यात बंधारे. तर त्या अनुषंगाने MREGS अंतर्गतची कामं गुरांच्या गोठ्यांचा शुभारंभ करण्यात आला. 2 गोठ्यांचा सरपंच आणि त्यांच्या टीमने इथे चांगल्या प्रकारे मेनिकेट्स वाटप केले आहेत. त्या मेनिकेट्सची बचत गटाची उभारणी केली, मेनिकेट्सची प्लॉट्स बघण्यात आली, लागवड बघण्यात आली. त्याच्यात बचत गटाने केलेल्या वांगी लागवड, फळबाग लागवड, काजू लागवड MREGS मधल्या, तसेच MREGSची वृक्ष लागवड अशा प्रकारची आज कामं पाहणी करण्यात आली. आणि आज मुणगी येथे जो चांगला उत्कृष्टाचा बंधारा मुणगीचा बंधारा बांधण्यात आला त्याचा बॅकवॉटरची पाहणी केली. जवळपास 5-6 गावांना बॅकवॉटरचा उपयोग होईल अशा प्रकारे मुणगीचं चांगलं आहे. सरपंच आणि उपसरपंच त्यांच्या टीमने चांगली बांधणी केली आहे बंधारे. तसेच या गावात सुमारे आजपर्यंत नोव्हेंबरपासून आजपर्यंत 15 ते 20 बंधारे झाले, त्याचे 5 पक्के बंधारे झाले आहेत. आणि आज मुणगी जुईवाडी येथे चांगला प्रत्यक्ष बंधारा बांधण्यात आला आणि तो जुईवाडी तिथे सरपंच, बचत गट, महिला यांनी श्रमदान स्वतःहून केले. तसेच आमच्या कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, कृषी अधिकारी, तसेच पंचायत समिती विस्तार अधिकारी यांनी सुद्धा स्वतःहून श्रमदान करून आज इथे बंधारा बांधण्यात आला आहे. आमच्या तालुक्यात सुमारे 1000च्या जवळपास आज बंधारे बांधून पूर्ण झाले आहेत. अजून बंधाऱ्याचा फिक्स आकडा आमच्या संध्याकाळपर्यंत मिळणार आहे. आज अंदुर्ले ग्रामपंचायतमध्ये अंदुर्ले गावामध्ये पंचायत समिती स्तरावरनं सर्व जिल्हा परिषद स्तरावरनं जे अधिकारी आले आहेत, होणारे बंधारे मोहीम या ठिकाणी आज बंधारा दिन म्हणून आज साजरा करत आहेत. आणि अंदुर्ले गावामध्ये सांगायचं झालं तर पूर्ण 1250 हेक्टरचं संपूर्ण आमचं गाव आहे आणि त्यात जवळजवळ 250 हेक्टर क्षेत्र हे लागवडीखाली आलेलं आहे. आणि हे लागवडीखाली जे क्षेत्र आहे ते आम्ही आता नोव्हेंबरनंतर पूर्ण जे आम्ही आमच्या गावात बंधारे मोहीम राबवतो आणि त्याच्यावरच ही सर्वात जास्त लागवड आणि आमची बागायती आणि आमचे शेतकरी हे जास्त अवलंबून असतात. कारण बंधारे घालणं हे सर्वात जास्त गरजेचं आहे. आपण आता बघायला गेलं तर पाण्याची कमतरता साधारण फेब्रुवारीनंतर बऱ्याच पाण्याची पातळी कमी होते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे त्यांची शेती आहे, जी उन्हाळी शेती वगैरे घेतो याच्यासाठी किंवा जनावरांचा पाणी पिण्यासाठी सुद्धा पाण्याची कमतरता आढळते. आणि ही कमतरता
भरून काढण्यासाठी आपण बंधारे घालणं गरजेचं आहे. अंदुर्ले गावात आता बघायला गेलं तर 5 आमचे पक्के बंधारे आहेत आणि हे दरवर्षी आम्ही नोव्हेंबरच्या सुरुवातीपासून हे बंधारे आम्ही नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत घालून पूर्ण करतो. त्यानंतर आम्ही कच्चे बंधारे बचत गटाच्या माध्यमातून आणि आमचे सर्व शेतकरी मिळून हे कच्चे बंधारे घालतात आणि लोकसहभागातून आम्ही सर्व हे बंधारे घालतो. आणि याच्यासाठी आम्हाला सहकार्य करतात आमचे पंचायत समिती स्तरावरील कृषी विभाग तसेच लघुपाट बंधारे विभाग आम्हाला प्रतिवर्षी सहकार्य करतात. बरेचसे शेतकरी शेती बागायती या ठिकाणी या बंधाऱ्यांवर आमची अवलंबून आहे. माझे नाव रवींद्र भाईकर. मी अंदुर्ले गावात राहते. आम्हाला ग्रामपंचायतीकडून जे भाजीचे किट मिळाले त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. त्याच्यामध्ये आम्हाला चवळी, लाल माठ, मटार अशा प्रकारच्या खूप प्रकारच्या भाज्या होत्या. त्याच्या आम्हाला जे इन्कम पण भरपूर मिळालं त्याच्यामध्ये. आणि ते भाज्या पण चांगल्या असतात, चांगल्या प्रतीचा म्हणजे इन्कम मिळतं त्याच्यामध्ये. आणि हा प्लॉट आम्ही केलेला आणि एक प्लॉट तिथं दुसरीकडे पण आहे. अशा बऱ्याच काही आम्ही पिकवतो. बघा मुळा, लाल माठ, चवळी, मका अशा प्रकारची भरपूर म्हणजे आम्ही भाज्या करतो. त्याच्यामध्ये म्हणजे चांगल्या प्रतीचं बियाणं असल्यामुळं आम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे त्याच्यातून इन्कम मिळतं. केशव महादेव दाभोलकर, राहणारा पिंपळाची रेवटी अंदुर्ले. माझ्या इथे गुरं किती असतात? माझी गुरं 8 आहेत. त्यांच्यासाठी मी गोठा मंजूर झालेला आहे. अगोदर मी ओपन जागेत गुरं बांधायची. आता पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून मला हे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गोठा मंजूर झालेला आहे. त्याच्यात मी हा गोठा बांधणार. नमस्कार, माझं नाव दिगंबर रामचंद्र मैकर. मी अंदुर्ले गावचा रहिवासी आहे. मला आमच्या अंदुर्ले ग्रामपंचायतीमार्फत आणि आमच्या पंचायत समितीमार्फत माझा जो गुरांचा गोठा मला मंजूर झालेला आहे. यापूर्वी माझ्याकडे जी गुरं आहेत ती गुरं कच्च्या गोठ्यात मी बांधायचो आणि आता ग्रामपंचायत आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आणि इतर लोकांच्या माध्यमातून मला या गोठ्यासाठी अनुदान प्राप्त झालेलं आहे, मदत प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. ग्रामपंचायत आभारी आहे, सरपंचांचा आभारी आहे आणि सर्व आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचा आभारी आहे. तसेच आमचे कृषी सहाय्यक, पशुपर्यवेक्षक, चव्हाण साहेब आमचे, या सर्वांचा मी आभारी आहे. अशीच मदत आम्हाला मिळत राहो आणि लोकांना त्याच्यामुळे एक स्फूर्ती मिळेल की बाबा आपण काहीतरी करत राहावं. जर अशी मदत आपल्याला मिळत राहिली. खरं तर हा टास्क खरोखरच सुंदर होता. व्हिजिट देणे हा टास्क खरोखरच सुंदर होता. कारण या टास्कमुळे लोकांना एक चालना मिळाली की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे पुढे. याच्यातून लोकांना आता आपण सुद्धा बघितलं काही लोकांना अनेक प्रकारच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ झाला. प्रत्यक्ष आता असं म्हटलं तर की बऱ्याच वेळा लोकांना फक्त काय दिलं, लोक योजनेचा लाभ घेतात सबसिडीसाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी. पण आज आपण प्रत्यक्षात बघितलं की अधिकाऱ्यांचं आपण बघितलं की जे लोकांना जे मिळालंय त्याचं लोकांनी चीज केलेलं आहे. म्हणजे काही लोकांच्या खरोखरच जे उपजीविकेचे साधन होतं ते साधन त्यांनी निर्माण केलेलं आहे या योजनांच्या माध्यमातून. आणि अशाच प्रकारचे टास्क इथे होत राहोत अशीच मी प्रार्थना करतो आणि मी सर्वांचे आभार मानतो. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. कणकवली शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी रात्री 11 वाजल्यानंतर अनावश्यक फिरणाऱ्यांवरती कारवाई करण्यात येणार आहे. कणकवली तालुक्यात घरफोड्या, चोरी, अपहरण गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवरती पोलीस सतर्क आहेत. बांधकाम इमारती व अन्य साईटवरती परप्रांतीय कामगार आलेले आहेत. त्या कामगारांची नोंदणी संबंधित बांधकाम व्यावसायिकांनी व त्यांच्या मालकांनी कणकवली पोलीस ठाण्यात करावी, अन्यथा त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येणार असा इशारा कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी दिला आहे. कणकवली तालुका आणि शहरात होणाऱ्या घरफोड्या, अपहरण हे प्रकार आणि गुन्हे रोखण्यासाठी पोलिसांकडून उपाययोजना करण्यात येत आहेत. शहरात रात्री काही स्टॉल व टपऱ्या उशिरापर्यंत चालू असतात. त्या ठिकाणी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले तरुण व परप्रांतीय कामगार फिरत असल्याचं आढळून येत आहे.
आतापर्यंत त्यांना समज देऊन सोडण्यात आलं आहे. तसंच कणकवली शहरात बुलेट व अन्य दुचाकीसह रात्री अपरात्री वाहने फिरवून शांतता भंग करीत नागरिकांना त्रास देत आहेत. तसंच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे युवक रात्री अपरात्री शहरातील कायदा आणि सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे रात्री 11 वाजल्यानंतर विनाकारण फिरणाऱ्या व्यक्तींवरती कारवाई करण्याचे संकेत पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी दिले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. जिल्हा नियोजन समितीमधून आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक पत्रकार भवनाच्या देखभाल दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही आज सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात दिली. पाहूयात. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक पत्रकार भवनामध्ये पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वर्षापासून हा पहिलाच आपला पत्रकार दिन आहे की ज्या वेळेस आपण हा पत्रकार दिन सोहळा आपल्या हक्काच्या अशा वास्तूमध्ये आपण इथे करतोय. सर्वच पुरस्कार प्राप्त पत्रकारांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करते. यावेळी उत्कृष्ट पत्रकार पुरस्कारांचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. एक पत्रकार म्हणून समाजाप्रती जी माझी बांधिलकी आहे ती अधिकाधिक दृढ होण्यासाठी हा पुरस्कार मला नेहमीच प्रेरणादायी ठरेल. त्यासाठी जिल्हा पत्रकार संघाचे पुन्हा एकदा आभार. पत्रकार समितीच्या जिल्हा पत्रकार समितीच्या वतीने जो गौरव केला तो माझ्या पुढील आयुष्यासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल. जिल्हा पत्रकार संघाने आणि त्यांच्या कमिटीने या ठिकाणी पुरस्कारासाठी निवड केली. माझ्या समेत अन्य देखील जिल्ह्यातील पत्रकार बंधूंची निवड केली. त्या सर्व पत्रकार बंधूंना मी त्यांच्या पुढील पत्रकारितेतील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. त्या पत्रकार दिनात आज माझा तुम्ही सगळ्यांनी सत्कार केलात, जो आदरणीय असा सत्कार आहे, त्याबद्दल मी सगळ्या पत्रकार संघाचं आणि सगळ्या पत्रकारांचं धन्यवाद देतो.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज मला जो सन्मान मिळाला त्याचं मी खरोखरच भाग्य समजतो. या सर्वांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि या पुरस्कारामध्ये सर्वांचं योगदान आहे असं जाहीर करतो आणि थांबतो. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगती व्यक्त केली. आणि मी माझ्या पत्रकार मित्रांनाही हक्काने सांगेन, पत्रकार ज्याला म्हणतात जो लिहितो, पत्रकार त्याला म्हणतात जो लिहितो. जो लिहित नाही तो पत्रकार असू शकत नाही. लिहितो याचा अर्थ त्याने बातम्या क्रिएट करणं, तयार करणं, ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे. नाहीतर एकाने बातमी लिहिली, दुसऱ्याने कॉपी पेस्ट केली आणि लगेच पाठवली तर इज नॉट पत्रकार. तो पत्रकार असू शकत नाही. हे मी प्रामाणिकपणे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे की पत्रकारांना समाजामध्ये किंवा राजकारणामध्ये कोण किती विचारेल, सन्मान करेल याचा विचार आपण करायचा नाही, पण आपल्या माणसांचा सन्मान आपणच करायला पाहिजे, तो केला पाहिजे, राखला पाहिजे. एवढे या निमित्ताने मी सांगतो. स्वतंत्र एवढा छोटा कमी लोकसंख्येचा 2011 मध्ये 7,000 लोकसंख्या कमी झालेला महाराष्ट्रातला लोकसंख्या कमी झाला हा एकमेव जिल्हा आहे. म्हणजे मुलं बाळंतपण करण्याचं सोडून दिलेलं नाही कोणी. तरी सुद्धा लोकसंख्या कशी कमी झाली? कारण इथून स्थलांतरित होण्याचं प्रमाण वाढा लागलेलं आहे. त्याची कारणं त्याच्या काय आहेत? मुळाशी इथं जगणं राहणं हे आल्हाददायक नाही का याचाही विचार करायला पाहिजे. जे गेले ते सुखी आणि आपण काय दुःखी आहोत का याचाही अभ्यास आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि खरंच मला ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल सर्वाधिक प्रेम आणि आस्था, आपुलकी भावना आहे त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकार दिनाच्या या वास्तूतील पहिल्या कार्यक्रमाला पाहुणा म्हणून यायची संधी तुम्ही लोकांनी दिली, तुम्ही माझा सत्कार केलात, याबद्दल तुमचे आभार मानतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पत्रकारिता ही वेगळी आधी पण होती आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा राहील. वाचक सुद्धा अजून असं आहे की जसं खांडेकरांकडे महाराष्ट्र टाइम वाचायला लोक यायचे, अजूनही लोक महाराष्ट्र टाइम वाचतात किंवा अजूनही मुंबईतला पेपर वाचण्याचा प्रयत्न करतायत, अजूनही लेख वाचण्याचा प्रयत्न करतात. अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिवाळी अंक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत. अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 150 वर्षाची वाचनालय अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याची परंपरा ही वेगळी परंपरा आहे. ती परंपरा जपण्याचं काम आमच्यापेक्षा तुम्ही केलं पाहिजे. लोकप्रतिनिधी सुद्धा कसे निर्माण केले पाहिजे ते तुम्ही केले पाहिजे. मार्ग आहे असं मी समजतो. आणि हे सगळं करत असताना ज्या राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा चालते त्या राजकारणावर सुद्धा नियंत्रण ठेवायचं आणि लगाम घालायचं काम सुद्धा पत्रकार आपल्या लेखणीतून करत असतो. समाजकारणाला दिशा देण्याचं काम पत्रकार आपल्या लेखणीतून करत असतो. आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकरांच्या या स्मृतिदिनी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करत असतानाच आपण सर्व पत्रकार ज्यांना मी स्वतः व्यक्तिशः ओळखतो ते आज पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दीपक केसरकर यांच्या माध्यमातून आपल्या स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. मथळा ज्याला म्हणतात सिरीज असली पाहिजे. मी लिहितोय तर मी ते तडीच नाही तोपर्यंत लिहे, तिथपर्यंत ते नेलं पाहिजे. तर त्या सगळ्या विषयाला आणि ह्या सगळ्या ज्या विषयासाठी आज हा आपण दिवस साजरा करतोय तो खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांना कोणत्या तरी दिशेला घेऊन जाईल. मी खात्रीने सांगतो, अपघाताने पालकमंत्री आहे. मी बऱ्याच वेळेला बोलतो, मी सिंधुदुर्गातला सुपुत्र जरी असलो तरी अपघाताने पालकमंत्री आहे. परंतु कोकणावरती प्रचंड प्रेम आहे. त्यामुळे जे तुम्ही पॉझिटिव्हली सरकार म्हणून सरकारच्याकडून आवश्यक असेल, सरकारकडून करून हवं असेल, त्या सरकारमधली माझी असणारी भूमिका मी नक्कीच मांडण्याचा प्रयत्न करेन. कानात आता सांगितलं अध्यक्षांनी की हे भवन जे आहे हे बनलं तर चांगलं आहे, याचे मेंटेनन्स जे आहे ते करणं थोडंसं जड जाईल. मी आपणा सर्वांना आश्वासित करतो, नियम ठरवणं हेच काम लोकप्रतिनिधीचं असतं. आजच सांगतो की जिल्हा नियोजन जसं त्यांच्या प्रशासकीय इमारतींची देखभाल दुरुस्ती करते त्याचप्रमाणे जरी हा कलेक्टर ऑफिस, SP ऑफिस ही सगळी व्यवस्था जी आहे, PWD आम्ही सगळीजण ज्या पद्धतीने देखभाल दुरुस्ती करतात त्याच पद्धतीने याची सुद्धा देखभाल दुरुस्ती हे आपण करायचं. निर्भय पत्रकारिता या जिल्ह्यात सुरू आहे आणि भविष्यातही ती सुरू राहील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आमचे सर्व पत्रकार आणि सर्व मान्यवर
यांचं मी जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष आणि कार्यक्रमाचा अध्यक्ष या नात्याने मी मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो। या कार्यक्रमाला पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक, लोकमतचे संपादक वसंत भोसले, जिल्हाधिकारी किशोर तावडे, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, कार्यकारी अभियंता अजय कुमार सरवगोड, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सचिव देवेनी वरसकर, पदाधिकारी आणि मान्यवर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। विविध क्षेत्रात त्यांनी अनेक ठिकाणी काम केलेलं आहे। आज ते नागपूरमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत होते, भाजपचे सुद्धा पदाधिकारी म्हणून ते कार्यरत आहेत। सगळ्या गोष्टी करत असताना आज ते थेट पुन्हा सिंधुदुर्गात पोहोचलेत आणि हे जे वैभव आहे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं, त्यातून त्यांनी त्याचं या ठिकाणी या स्थळाला भेट दिलेली आहे, त्यांच्या भावना आपण जाणून घ्या। तर नमस्कार, कसं वाटलं? कारण एवढं खरं सिंधुदुर्गमध्ये शिवरायांचा हा प्रताप आज संपूर्ण देशाला निवेदन झाला, त्याच्यानंतर हा एवढा मोठा शिवपुतळा या ठिकाणी अनावरण झाला, आपण आज भेट दिला, कसं वाटतं? काय आपली भावना आहे? आज आम्ही वास्तविक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही एका रिसॉर्टमध्ये जेव्हा आलो तेव्हा आम्हाला कळलं की बा नरेंद्र मोदी या 4 डिसेंबरला मोदी साहेबांनी या ठिकाणी त्या पुतळ्याचं अनावरण केलं। शिवरायाचा 8वा रूप, शिवरायाचा 8वा प्रताप, या दृष्टीने आम्ही सगळं विषय विसरलो किंवा कुठे बीचला जायचं नाही, सरळ या ठिकाणी यायचं आणि शिवरायाचं दर्शन घ्यायचं। त्यांच्यातून जी काही प्रेरणा आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे, या प्रेरणेमुळे एक ऊर्जा नवतरुणामध्ये निर्माण व्हावी, त्या दृष्टीने आम्ही आज या पुतळ्या त्या ठिकाणी या राजकोटला भेट दिलेली आहे। नक्कीच संपूर्ण आपण खरं सिंधुदुर्ग पर्यटन आपल्या डोक्यामध्ये कशा पद्धतीने? खरं म्हणजे आम्हाला सिंधुदुर्ग नव्हे तर पूर्ण कोकण हे आमच्या आवडीचं ठिकाण आहे। इथले बीच, इथलं सौंदर्य, इथली नारळाची झाडं, इथले सगळे संस्कृती, इथलं कल्चर, इथलं खानपान, आहार विहार, संस्कृती ही इतकी प्रभावित करणारी आहे की नागपूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातले पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आणि आमच्या आवडीचं स्थान आहे कोकण। त्याच्यामुळे कोकणबद्दल आम्हाला इतकी आपुलकी आहे की कुठे जायचं जर विचार आम्ही ठरवलं तर पहिल्यांदा सिंधुदुर्ग आणि कोकणची आम्हाला आठवण येते आणि आम्ही या ठिकाणी यथेष्टपणे 2, 4, 5 दिवस इथे सगळीकडे फिरून या सगळ्या कोकणाचा आनंद घेतो। किती आपली व्हिजिट आहे? माझी ही 4थी व्हिजिट आहे त्या सिंधुदुर्गला आणि आम्ही इथे किल्ल्यातही जातो, पण आज पहिल्यांदा इथे दर्शन आम्ही दिलं। आता उद्या आणखी सिंधुदुर्ग किल्ल्याला वगैरे आम्ही भेट देणार। आपण 4 वेळा कोकणात आलात, सिंधुदुर्गामध्ये आलात, कोकण बदलताना दिसतंय, सिंधुदुर्ग डेव्हलप होतं? कोकण खूप बदलताना दिसलं। या 15 वर्षामध्ये मी जेव्हा आलो तिथले जे रस्ते होते ते इतके ओबडखाबड होते आणि या 5 वर्षामध्ये आज जे चित्र या कोकणचं जे दिसलं आम्हाला ते अत्यंत प्रभावित करणारं दृश्य या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं। रस्ते इतके सुंदर की असं म्हणजे गालिच्यावरून आपण कारच्या मार्गाने जाऊन राहिलो, अत्यंत फारच म्हणजे
ज्याची आपण तारीफसुद्धा करू शकत नाही, इतकं चांगलं कोकण यावर्षी आम्हाला पाहायला मिळालं. नक्कीच धन्यवाद. आपला जरा नमस्कार, परिचय करू. मी डॉक्टर सुभाष राऊत नागपूरवरून आलो आहे आणि आज पत्रकार दिवस म्हणून आपण सगळ्या उपस्थित लोकांनी आमची भेट आम्हाला म्हणजे आमची क्लिप घेतली, याच्याबद्दल धन्यवाद. तुमचे परत धन्यवाद. नमस्कार. नक्कीच आपण पाहिलं थेट नागपूरहून ही मंडळी आली. कोकण सगळ्यात आवडीचं त्यांचं ठिकाण आणि कोकणचं जे वैभव आहे खऱ्या अर्थाने या कोकणवासियांना कळालंच पाहिजे. पण आज देशपातळीवर संपूर्ण महाराष्ट्रात कोकणची ही जी संपूर्ण निसर्ग संपन्नता आहे ती तर वेड लावतेच. आणि आत्ता शिवरायांचा जसा हा सगळ्यांना अगदी आत्मीयतेचा विषय असलेला स्टॅच्यू आणि भव्य पुतळा आपण पाहू शकतो. हे शिवप्रेमींची जी एक नवचैतन्य आहे ते इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी त्या शिवप्रेमींना मिळतात. आणि ही मंडळी सुद्धा इथे कोकणात आली, सिंधुदुर्गात आली आणि त्यांची संवाद साधला. अतिशय चांगलं वाटलं. मनापासून धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. पत्रकार भवनच्या देखभाल दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजनमधून निधी, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची ग्वाही. माझी बातमी मीच तयार करतो, वैभव नाईकांनी सांगितले बदलत्या पत्रकारितेचे किस्से. आणि कणकवली शहरात रात्री अनावश्यक फिरणाऱ्यांविरोधात होणार कारवाई. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.